झालेलं आहे मी हा लुजर झालाय. जो पहिला विन झालेला तो लुजर झालेला आहे. आता 1 नंबरला आलाय तो पण अंधा धुंदे आलाय. तो एकटा मामाची रक्षाबंधन व्हिडिओ करतोय. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग चॅनलवर. दिवस 48 तर 48 मध्ये स्वागत आहे. आज आहे आपले रक्षाबंधन. तर ताई आणि भाऊजी गेले बाहेर, तर आपली रक्षाबंधन संध्याकाळीच होईल. नंतर आपण मम्मीला मामाकडे घेऊन जाऊ, त्यांची रक्षाबंधन करू आणि बघू आज कसं काय ऍक्टिव्हिटी काय कसं काय. तर भेटूया थोड्या वेळाने. हा बघा कसा झोपला येड्यासारखा. येडाच आहे गुड्डू मामा. याचा येडाच आहे. पबजी खेळतोय, पबजी फ्री फायर खेळतोय. हा इकडे एक आंघोळीला जात नाही. हा इकडं त्याला आंघोळीला न्यायला. तर मित्रांनो त्याला चाललेलो आम्ही मामाकडे रक्षाबंधनला. मम्मीच्या रक्षाबंधनला चाललेलो आहे. तर जाऊया आता, भेटूया मामाकडे डायरेक्ट. आणि हे बघा इकडे फ्रूट कस्टर्ड का झालेलं आहे मस्त वेगळी. वाव फ्रूट कस्टर्ड पण झालंय रेडी. मम्मी पण रेडी. त्याला जाऊन येऊ. इकडेच भेटतो डायरेक्ट मामाकडे. बाईक वरून जायचंय. हे पण सोबत आहे पेंडगोळ. तर मामाकडे हा फोटो पण काढायचा. कट मारतो. आप काढतो ना फोटो. व्हिडिओ काढू दे. रक्षाबंधन चालू आहे. इकडं काय चालू आहे रे? कुरुम काढलास का? फोटो काढायचा बाकी. तर मित्राच्या घरी मित्र नसताना हे बघा इकडे बीजी फ्री फायर ना. फ्री फायर धर हा म्हणतोय लुडो खेळूया. हे म्हणतो फ्री फायर गेम चालू केलाय. हा पण फ्री फायर. हे दोन्ही फ्री फायर लवर आहेत. आणि आम्ही BGMI वाले. तर आलोय मगाशी मामाकडनं बघितलं असेल. आणि याची शॉपिंग झाली. हा पाठी झोपलाय ना मामाकडे. ही शॉपिंग झालेली आहे. तर अजून आपली रक्षाबंधन बाकी आहे. तर आता बघू काय खेळायचं चाललंय प्लॅन. चरण पण येतो बोलला मला. चरण पासवर्ड. तर मग हे बघ येतं पासवर्ड मागतंय. वायफायचा जो मी काल रात्री चेंज केलाय. तर भेटू नंतर. आता बघूया काय खेळतात ते. तर मित्रांनो आहे ना वायफाय आपला. मित्रांनो बघा आमचं चाललेलं आहे. फायनली आम्ही BGMI खेळून माणसं आलेलं लुडोवर. हा बघा एक गेलेलं आहे चरण. माझी कावे हा सापडले. चल बाहेर. 2 चाललेले आहे माझी कावडी. आणि ह्या बघा मस्त पैकी चाललेलं आहे लुडोचा गेम. मला पण पडले. बघूया कोण जिंकतंय. चल 2-2 बढत. मानवने 2 सोंगट्या बाहेर गेली. चल भाग अर्जुन भाग. भाई डॉक्टर के पास जाके भाग. नाही आहे का. चला बघूया आता गेम कुठपर्यंत चालतो. मला नंतर बघूया थोड्या वेळाने. याला अजून सापडत नाहीये. आता पडले. ले भाग. चलो मानव पाठीचा आपल्या सोनू पुढे आहे. आणि ह्याला काही सापडना झाले. भावा तू जितणार आहे पण लक्षात ठेव. पडले. सोनू जोरात चालू आहे. जोरात डाव चालू आहे. जोरात. आणि भाला एक. आणि हे एकच पडले. एक नको मला. एक या माकडे मार केले. आता मी उडवणार. त्यांनी माझ्या पुढे आलेला आहे. आणि एक पडला का खतम. आता याला 4 पडले वाटत. एक पड 2 5 6. हे गेला नाही गेला. अरे ना पुढे जाऊ दे. पुढे सोनू भावाच ना. मोजून करते रे. हे मोजा असं नाही. चिटिंग आहे यार. नाही मी उडाला असतो. आता वाचलो. आपण 4
हा एक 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 एक. हा, तिच्या हातात. इथं लय मोठा गेम चालू आहे इथं. 4 नाही हा पुढं. आता एक नाही आपण इथे होता अरे बैलच तू. तो ग्रीन वाला लय जवळ होता ना. मी गेला आपण गेला. याच्या ज्या पहिल्या आलेल्या 2 बाहेर त्या पहिल्या आत गेल्यात आणि मला परत हा पाडून 6 नंतर पाडून माकड आम्हाला उडून गेलेलं आहे घरात. 1 2 3 यार. नाही 2 माझी डाव आहे. 6 ने आले 2 सापड नाही. सोनूला 1 किंवा 2 पडे पाहिजे. थोड्या वेळ बघूया आता कितपर्यंत गेम चालतोय. ओके बघा भावानो फर्स्ट विनर आलेलो आहे. फर्स्ट विनर आलाय हा. सेकंड हा आणि थर्ड मी आणि लुझर हा बघा लपतोय. हा बघा लुझर हारलेला आहे आता टीम वर आलेला आहे तो. त्याला वाटलं सोनू सोबत मी टीम सोबत राहिलो. सोनू माझ्या नाव टाकतो आता. हा नाव टाक. कळेल ना बाय कोण जितावा. झालेलं मी विन. हा लुझर झालाय. जो पहिला विन झालेला तो लुझर झालेला आहे. आता 3rd नंबरला आलाय. तो पण अंधाधुंदी आलाय. तो एकटा नसता आला मी होतो म्हणून. मी काय समजलं ना. अरे हा कोण कॅमेरामध्ये हा बघ कोण आलाय. कॉलेज बॉय. येस. ज्याला टाइम भेटत नाही घरासाठी पण तोच बॉय. चरण द बॉय. हे भाई कॉपीराइट. हे भाई कॉपीराइट. हे भाई कॉपीराइट लगा कॉपीराइट. मित्रांनो मला यांनी झोपून दिलं नाही. वाजलेत किती 4:45 तर मंडळी झोपले. तर मी जिंकलेलो आहे फायनली. काय बोलतो चरण भाई. बिग ब्लॉग एडिट हो गया इधर जरा ते कधी येतो त्याचा ब्लॉग कळतच नाही. बघ हा मगून झालोय मी. तर भेटू थोड्या वेळाने. मित्रांनो हे बघा मामांचे रक्षाबंधन. व्हिडिओ करतोय. कारण आमची बहुतेक उद्याच होणार आहे. कारण की ताईला खूप लेट होणार आहे यायला. पुढे गडबड केलेली आहे ताईनी. आता यांची रक्षाबंधन चालू आहे बघा. आणि हा बाजूला बसलेला आहे मामांच्या. बाबांनी खाऊ भरपूर दिल्यामुळे हा बाजूला बसलाय. खरं बोल रक्षाबंधन फुल. चरण बाय. पिंडू एकदम बघताना रक्षाबंधन कशी असते आता थोडं त्याला समजतंय. त्याच्यामुळे तो बघतोय कसं काय करतात काय. हा मला लाव नाही मजा जाव आई. तो बघतोय अनुभव घेतोय. हा केस वाढले ती काय आमची. उद्या कापणार आहे तो. गणपतीला गावी जायच्या आधी लाल कापायला. झालं ते. हे नाकाव पडलेस मम्मी भरपूर. त्यामुळे नाकाव पडले बघा मामा त्याच्या. कपडे बदलायचे राहू द्या. कपडे बदलायचे आहेत फक्त. नाका हे करा. अरे यार लाल झालं ते. ना राहू द्या. नावातले पुसायचे ना. चला राखी बांधा. राखी हा गुलाबजामुन दे भरवायला. राखी बांधलीस मग. राखी पहिली बांध मग बरं. पिलो रक्षाबंधन दे. इकडे दे. साईडला ठेवा ते. थांबा जरा. किती मारू काय करू हा बस काट मारू अजून हा मार. मग ते सुटले नाही पाहिजे. तुला बांधली बांधू अजून वाट हा 2 मार म्हणजे 3 मारायचे. त्याला पण पाहिजे. 2 राखी ऑलरेडी हातात आहेत तरी पण बांध म्हणते. त्या काढून बोलतो दुसरी बाब त्या डोळ्याच्या इथं खाली कुंकू लागल्या. हा ते लागले. गरम बघ किती झालंय त्याला. त्याला दुसरी राखी पाहिजे. ती नको दुसरी पाहिजे. ते कुठे शाळेत बांधले गेले तुला. नाही मग? एक बायनी आणि सोनूच्या मम्मीनी. हातात कुठं भरवायचं असतंय. नको, दे हातात. भरवते ना प्रसाद नाही तो. त्याला दे हातात. नको त्याला. हो बा बघतोय बघा. बघतोय मोबाईल साठी बघतोय.
नको ना बघू. नंतर खायचो नंतर का नंतर सांग रात्री बांधायचे ना तुला आणली ती. काय पडू दे चला ते पण त्याच्या पण पडतो बसला बघ तिकडे माझा देव आहे ना देव. झाला. हे घे. तर मित्रांनो दिवस 48 पण संपलेला आहे. ते पण फ्रूट कस्टर्ड दिसतंय का फ्रूट चल कस्टर्ड तब्येत कशी आहे ती? फ्रूट कस्टर्ड खाऊन मस्त वेगळी हा तुझं पण दाखवला ओके कर असं कर कसं आहे पिलू छान छान हा तर छान छान आहे तर आता आपण काय खाऊन एंड करूया माझी रक्षाबंधन उद्या होणार आहे अजून ताई आलेली नाही लेट होईल तिला उद्या करू निवांत आपल्या उद्याच्या ब्लॉग मध्ये भेटू. तर उद्या फिरायला जाणार. कसा वाटला ब्लॉग कमेंट मध्ये सांगा लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा जागा आहे की खाली उभी. भेटू उद्या काळजी घ्या शुभ रात्री बाय बाय कर